So, Mitrano, welcome back to the family of Success Science Academy, a simple way to fall in love with physics. In today's lecture, we will understand and learn Newton's law of gravitation. It is also called Newton's universal law of gravitation. So, अच्छा काय तो law? Every particle of the matter attracts every other particle of the matter with a force which is directly proportional to product of their masses and inversely proportional to square of distance between them. This force acts along the line joining two masses. न्यूटनने जेव्हा न्यूटन्स लॉ ऑफ ग्रॅव्हिटेशन बनवला तर इट वॉज बेस्ड ऑन द थिंग्स विच वर सपोज यू आर हॅव्हिंग एनी टू मासेस. ओके, सपोज देर आर एनी टू मासेस. सो बेटा पहिलं मास त्याचा सेंटर ऑफ मास, दुसरं मास त्याचा सेंटर ऑफ मास. समजा पहिली बॉडी आहे जिचं मास m1 आहे, दुसरी एक बॉडी आहे जिचं मास m2 आहे आणि एका स्ट्रेट लाईन मध्ये ते दोन मासेस कनेक्ट केले. तर न्यूटनचा लॉ काय सांगतो की हा जो फोर्स आहे बेटा कोणता, ग्रॅव्हिटेशनल फोर्स. आय एम रायटिंग सफिक्स GR. दिस ग्रॅव्हिटेशनल फोर्स इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू प्रोडक्ट ऑफ देअर मासेस. बघा, इट वॉज प्रोपोर्शनल टू दोन मासेसचा गुणाकार. ओके, अँड इनव्हर्सली प्रोपोर्शनल टू स्क्वेअर ऑफ डिस्टन्स बिटवीन देम. ह्या दोघांमधलं जे काही डिस्टन्स आहे सेंटर टू सेंटर त्यांना जोडायचं. दोघांमधलं जे काही डिस्टन्स आहे, ओके, समजा हे डिस्टन्स काय घेतलं बाळा मी R. तर इट इज इनव्हर्सली प्रोपोर्शनल टू स्क्वेअर ऑफ द डिस्टन्स बिटवीन देम. म्हणजेच दिस ग्रॅव्हिटेशनल फोर्स इज इनव्हर्सली प्रोपोर्शनल टू R स्क्वेअर. गेटिंग? तर बाळा मी जर का ह्या दोघांना कंबाईन केलं, तर कॅन आय राईट लाईक F ग्रॅव्हिटेशनल इज प्रोपोर्शनल टू M1 M2 अपॉन R स्क्वेअर. लिहू शकतो की नाही? M1 M2 अपॉन R स्क्वेअर. प्रोपोर्शनॅलिटी जर का मी काढलं तर बेटा आय हॅव टू पुट इक्वल and the constant I have to put, it was given by Newton, which was capital G. Okay, G M1 M2 by R square. Getting ना बेटा? ठीक है. Now you will be having the question, sir, what is capital G? तो बच्चा that G, okay, where this G is called universal gravitational constant. काय बोलतात बेटा त्याला? युनिव्हर्सल ग्रॅव्हिटेशनल कॉन्स्टंट. काय बाळा हा? युनिव्हर्सल ग्रॅव्हिटेशनल कॉन्स्टंट. युनिव्हर्सल आहे, कधीही बदलणार नाहीये. सर व्हॉट अबाउट इट्स व्हॅल्यू? तर बेटा इट्स व्हॅल्यूज ही दिलेली असते, पाठ नाही करायची. 6.67 into 10 ची पॉवर -11. याचा युनिट काय होईल बेटा? लक्ष दे, हा फोर्स आहे, त्याला R म्हणजे डिस्टन्स गुणिले होईल डिस्टन्सचा स्क्वेअर. सो न्यूटन मीटर स्क्वेअर. बघ ना, न्यूटन मीटर स्क्वेअर आणि हे गुणिले दोन मासेस खाली येतील. न्यूटन मीटर स्क्वेअर पर kg स्क्वेअर. न्यूटन मीटर स्क्वेअर पर kg स्क्वेअर. सो बच्चा न्यूटन मीटर स्क्वेअर पर kg स्क्वेअर. इथपर्यंत क्लिअर आहे? ही त्याची व्हॅल्यू, हे त्याचं SI युनिट, त्याचे डायमेन्शन विचारू शकतात. सो लेट्स फाइंड डायमेन्शन्स ऑफ दिस G. तर बेटा डायमेन्शन्स MHT-CET मध्ये क्वेश्चन येऊ शकतो. टेल अस द डायमेन्शन्स ऑफ दिस G. तर बेटा न्यूटन मीटर स्क्वेअर पर kg स्क्वेअर वरून आय कॅन राईट डायमेन्शन्स ऑफ दिस G. काय लिहू शकतो बाळा मी? बघ, न्यूटन म्हणजे L1 M1 T-2. बघ बरं का बेटा, न्यूटन म्हणजे फोर्स L1 M1 T-2. मीटर स्क्वेअर म्हणजे काय रे बेटा? लेंथचा स्क्वेअर अपॉन kg स्क्वेअर. kg काय बेटा? मास. सो मासच्या डोक्यावर 2. आणि फायनल आन्सर काय लिहू शकतो बाळा मी आता? बघ, L च्या डोक्यावर हा 1 आणि ते 2 झाले 3. M च्या डोक्यावर हा 1, खाली 2 आहे, खालचा 2 वरती मायनस होईल, एकातून 2 गेले -1. आणि T च्या डोक्यावर -2. L च्या डोक्यावर 1 आणि 2 3. M च्या डोक्यावर 1, खालचा 2 -2 झाला, एकातून 2 गेले -1. आणि T च्या डोक्यावर -2 ऍज इट इज. ओके बेटा. सो दिस वॉज अबाउट द डायमेन्शन्स ऑफ G. आता परत फोर्स कडे या. तर बेटा युनिव्हर्सल like Newton's law of the gravitation is between
सेंटर टू सेंटर ऑफ द टू मासेस इट इज अट्रॅक्टिव्ह. ओके बेटा लक्ष दे, अट्रॅक्ट्स. हा फोर्स कसा रे बाळा, अट्रॅक्टिव्ह. सो जगातलं प्रत्येक पहिलं मास दुसऱ्या मासला अट्रॅक्ट करणार आहे. फरक एवढाच आहे की हा फोर्स थोडासा वीक आहे, वीक इन नेचर. ओके, वी विल अंडरस्टँड, डोंट वरी. तर बेटा लक्ष दे, हे मास त्या मासला अट्रॅक्ट करील, म्हणजेच हे मास विल बी अट्रॅक्टेड टुवर्ड्स फर्स्ट मास. हा त्याला अट्रॅक्ट करील विथ अ फोर्स. सो कॅन आय राईट फोर्स ऑन दी सेकंड ड्यू टू फर्स्ट. सेकंड पहिल्याला अट्रॅक्ट करेल, मी एक नाव द्यायचं म्हणून देतोय की कसं, की बाबा फोर्स ऑन वन ड्यू टू टू. अँड व्हॉट वी हॅव टू नोट इज की बेटा these two forces are equal and opposite. Force on 1 due to 2 is equal and opposite to force on 2 due to 1. Getting? दोघांचंही मॅग्निट्यूड सेम आहे. They are equal and opposite. Remember, force on 1 due to 2. Okay. याचं जे मॅग्निट्यूड आहे is same as force on 2 due to 1. जेवढा हा याला अट्रॅक्ट करेल तेवढाच तो ह्याला अट्रॅक्ट. आर यू अंडरस्टँडिंग? So beta, everything is there on the board. Take the screenshot. So let's learn the characteristics of this gravitational force. हा जो ग्रॅव्हिटेशनल फोर्स इन बिटवीन एनी टू मासेस, ठीक आहे ना, जगातल्या कुठल्याही दोन मासेस साठी आहे. पेन आणि टेबल साठी, मोबाईल आणि माझ्यासाठी, तुम्ही आणि तुमच्या भिंतीसाठी. मग तुमच्या मनात क्वेश्चन पडला असेल, सर मग ते इतके जोरात एकमेकांना अट्रॅक्ट का नाही करत? सगळ्या क्वालिटी आपण त्याच्या लर्न करू. सगळ्यात पहिली आहे बेटा, इट इज प्युअरली अट्रॅक्टिव्ह. बेटा हा प्युअरली अट्रॅक्टिव्ह इन नेचर आहे. इथं रिपल्शन वगैरे काही संबंध नाहीये. जेव्हा इलेक्ट्रोस्टॅट आपण शिकणार आहे, तर इलेक्ट्रोस्टॅटिक फोर्स म्हणजे दोन सेम सेम चार्जेस असतील तर रिपेल करतील, अपोजिट असतील तर अट्रॅक्ट करतील. इथे ओनली अट्रॅक्शन आहे, इथे तिरस्कार नाहीये, की हा प्युअरली कसा आहे बाळा, अट्रॅक्टिव्ह. सेकंड इज इट इज वीक फोर्स. हा खूप वीक आहे बेटा. नाही तर मग तुम्हाला एक जसं मॅग्नेट्स एकमेकाला टच अट्रॅक्ट करतात, तेवढी धमक याच्यामध्ये नाहीये. हा खूप वीक आहे. नाही तर मग एक ऑब्जेक्ट दुसऱ्या ऑब्जेक्ट लगेच एकमेकाकडे खेचला असतं. हा वीक फोर्स आहे. इट इज सेंट्रल फोर्स. बघा हा सेंटर टू सेंटर लागतो. कसा लागतो? सेंटर टू सेंटर. म्हणजे पहिली बॉडी आहे की जिचं मास m1 आहे, एक दुसरी बॉडी आहे की जिचं मास m2 आहे. तर हा सेंटर टू सेंटर, सेंटर टू सेंटर लागेल. समजा एखादी बॉडी ही अशी छोटी आहे आणि एखादी बॉडी ही अशी मोठी आहे. रॉड कन्सिडर करा, एक छोटा रॉड एक मोठा रॉड. याचा सेंटर ऑफ मास कुठे इथं मध्ये, याचा सेंटर ऑफ मास कुठे या इथं मध्ये कुठेतरी, राईट? सो सेंटर टू सेंटर हा असा लागेल. दिस फोर्स विल बी इन बिटवीन दिस, मीन्स यू हॅव टू कन्सिडर this distance. Are you understanding? You have to consider this distance r. ओके, सेंटर टू सेंटर. नेहमी लक्षात ठेवा, मल्टिपल चॉईस क्वेश्चन्स येतात त्याच्यावरती. मग भरपूर मुलं काय करतात, सरळ स्ट्रेट डिस्टन्स कन्सिडर करतात, नाही चालणार. आर यू अंडरस्टँडिंग? समजा हे डिस्टन्स x आहे आणि हे डिस्टन्स y आहे, तर r विल बी अंडर रूट x स्क्वेअर प्लस y स्क्वेअर असं घ्यायचंय तुम्हाला. सेंटर टू सेंटर, नीट लक्षात ठेवा. इट ऍक्ट्स बिटवीन सेंटर टू सेंटर ऑफ द बॉडीज. कसं चालतो? सेंटर टू सेंटर. फोर्थ, it obeys inverse square law. Inverse square law of the nature is obeyed. It is inversely proportional to distance square. Inversely proportional to distance square. Chalo next. It is universal force which is does not depend on medium. बेटा मीडियम असो नसो दोन्ही बॉडी मध्ये, समजा ह्या दोन बॉडी मध्ये फोर्स आता F आहे. लक्ष दे बरं का, हे चित्र आहे. ह्या दोन बॉडी मध्ये कोणता फोर्स आहे बेटा? F. आता मी ह्या दोन बॉडी मध्ये पाणी टाकलं, ऑइल टाकलं, काहीही टाकलं, पांघरून टाकलं, तरीही ह्या दोन बॉडी एकमेकांना अट्रॅक्ट करतील. मीडियमचा काहीही संबंध नाहीये. प्लीज लक्षात ठेव, तुम्हाला कन्फ्युज करतील, आपण कन्फ्युज व्हायचं नाहीये. दोन बॉडी मध्ये काही टाका, किती दूर असू द्या बॉडी, अर्थात ठीक आहे ना, त्यांच्यामध्ये काही मीडियम असू दे, फरक पडत नाही. दिस हॅज बीन गिवन बाय न्यूटन, दिस हॅज बीन एक्सप्लेन बाय न्यूटन. मीडियमचा फरक पडत नाही. इट इज युनिव्हर्सल इन नेचर. बच्चा F ग्रॅव्हिटेशनल इज कंझर्वेटिव्ह फोर्स. सर व्हॉट इज कंझर्वेटिव्ह फोर्स? बेटा कंझर्वेटिव्ह फोर्स असा असतो की जो रस्त्यावरती डिपेंडंट नाही. म्हणजे ही एक बॉडी आणि ही एक बॉडी, ही बॉडी ह्या बॉडीला अट्रॅक्ट करणार आहे. आर यू अंडरस्टँडिंग? रस्त्याचा काहीही संबंध
नाहीये. अर्थात देअर मस्ट बी अ स्ट्रेट लाईन, परंतु कन्झर्वेटिव्ह फोर्स रस्त्यावरती डिपेंडंट नसतो. ओके, कन्झर्वेटिव्ह फोर्स, जो कन्झर्वेटिव्ह फोर्स आहे ना, इट डज नॉट डिपेंड ऑन रस्ता. आर यू अंडरस्टँडिंग? देर इज नो लॉस ऑफ एनर्जी इन द कन्झर्वेटिव्ह फोर्स. वर्क डन इन द सायकल इज झिरो. एका कंप्लीट सायकल मध्ये वर्क डन काय असतं बेटा? झिरो. दिस इज द क्वालिटीज ऑफ कन्झर्वेटिव्ह फोर्स. नेक्स्ट, दिस इज व्हॅलिड फॉर पॉइंट मासेस ओनली. हा पॉइंट मासेस साठी आहे. म्हणजे तुमच्या रूम मध्ये एक टेबल आणि एक फॅन आहे, तुम्ही या दोघांना घेतलं तर त्या दोघांमधलं डिस्टन्स खूप छोटं आहे, असं नाही चालणार. इट इज ऍक्च्युअली फॉर द पॉइंट मासेस ओनली. ठीक आहे ना. पुढचा पॉइंट यू विल अंडरस्टँड की इट इज सिग्निफिकंट फॉर हेवी बॉडीज विच आर सेपरेटेड बाय द लार्ज डिस्टन्स. ऍक्च्युअली दिस हॅज बीन फॉर लाईक बिग बॉडीज. अर्थ खूप मोठी आहे, सन खूप मोठा आहे, पण त्यांच्या दोघांमधलं डिस्टन्स प्रचंड मोठं आहे. मग हे दोन्ही पण काय झाले? पॉइंट मासेस. बघ ना, खूप मोठं डिस्टन्स असेल तर काय झालं? पॉइंट मास. आता मी तुमच्या समोर मी बोललो की बेटा मी बॉडी एक पॉइंट मास आहे, तू कॅमेऱ्यात बघू म्हणशील सर यू आर लाईक बॉडी. पण मी कॅमेरा हटवला, मी तुला फोन केला, हॅलो मी बॉडी एका पॉइंट आहे, तर तू काय म्हणशील? सर यू आर पॉइंट, कारण मी खूप छोटा असेल. हॅव यू अंडरस्टूड? सो दीज वर ऑल अबाउट कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ ग्रॅव्हिटेशनल फोर्स. आता आपण एमसीक्यूज पाहू. बघा, क्वेश्चन इज नीट 2017चा. 2 ऍस्ट्रॉनॉट्स are floating in the gravitational free space after having lost contact with their spaceship, the two wheel. दोन ऍस्ट्रॉनॉट आहे, दोन ऍस्ट्रॉनॉट आहे, ठीक आहे ना, सॅटेलाइट मध्ये. आणि दे आर फ्लोटिंग इन द ग्रॅव्हिटेशन फ्री स्पेस. की बेटा जिथं ग्रॅव्हिटेशन फ्री स्पेस आहे म्हणजे व्हॅक्युम, की जिथे काय बच्चा? व्हॅक्युम. तर त्यांनी दोघांनी जर काही एकमेकांसोबत कॉन्टॅक्ट लूज केला तर काय होईल? एकमेकांकडे येतील का मूव्ह अवे फ्रॉम वन अनदर, का तसेच राहतील, का की फ्लोटिंग ऍट द सेम डिस्टन्स बिटवीन देम? बेटा न्यूटन्स लॉ इज युनिव्हर्सल लॉ. मीडियम असो नाही तर नसो, फरक पडत नाही. इट इज प्युअरली अट्रॅक्टिव्ह. तरीही ते एकमेकांना अट्रॅक्ट करतील अकॉर्डिंग टू न्यूटन्स लॉ. आर यू गेटिंग? सो डू नॉट गेट कन्फ्युज बेटा. दे विल मूव्ह टुवर्ड्स इच अदर. दे विल मूव्ह टुवर्ड्स इच अदर. प्युअरली अट्रॅक्टिव्ह वाला पॉइंट. दिस इज प्युअरली अट्रॅक्टिव्ह. पूर्ण युनिव्हर्स मध्ये मीडियम असो नाही तर नसो, काहीही असो, फरक पडत नाहीये. सेकंड, AIPMT 2003चा क्वेश्चन आहे की 2 स्पियर्स ऑफ द मासेस, छोटा एम आणि मोठा एम, आर सिच्युएटेड इन द एअर. हवेमध्ये एक छोटा एम एक मोठा एम आहे, अँड ग्रॅव्हिटेशनल फोर्स बिटवीन देम इज एफ. चला समजा हा एक छोटा स्पियर आहे, हा एक मोठा स्पियर आहे. याचा मास छोटा एम, याचा मास मोठा एम. Space around masses is now filled with a liquid of the specific gravity 3. Gravitational force will now be. दोघांमध्ये पाणी टाकू द्या, ऑइल टाकू द्या, मीडियम टाकू द्या, असू द्या नाही तर नसू द्या, फरक पडत नाही. हे सुद्धा समतेच आहे. दोघांमध्ये जर का फोर्स एफ आहे तर आन्सर इज एफ. फरक पडत नाही. बेटा नेक्स्ट क्वेश्चन इज आस्क्ड इन AIPMT 2012. A spherical planet has mass mp. एक स्पेरिकल प्लॅनेट आहे ज्याचं मास एमपी आहे अँड डायमीटर डीपी. एक स्पेरिकल प्लॅनेट आहे की ज्याचं मास एमपी आहे. ऑल राईट, एमपी हे त्याचं मास आहे, त्याचा डायमीटर डीपी बेटा. अच्छा, मग मी असं म्हणू का रेडियस आर विल बी डीपी बाय 2. रेडियस आर झाली ना, डीपी बाय 2 झालं. हा, रेडियस का घेतली बेटा? बिकॉज वी नीड रेडियस ओनली, वी आर नॉट इंटरेस्टेड इन द डायमीटर. ए पार्टिकल ऑफ द मास छोटा एम फॉलोइंग फ्रीली नियर द सर्फेस ऑफ दिस प्लॅनेट विल एक्सपिरियन्स एक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी. एखादा पार्टिकल आहे जे टुचुक इथे पडतो नियरली, इतका नियरली की आपण त्याला याच्या जवळ घेऊ, कारण की प्लॅनेट खूप मोठा असतो, पार्टिकलचा मास लई छोटा असतं. सो या दोघांमधलं डिस्टन्स कॅन बी कन्सिडर्ड टू बी आर ओनली. आर यू अंडरस्टँडिंग? सो बच्चा, हे प्लॅनेट आणि हे मास दोघांमधला फोर्स कसा देणार रे? जी M1 M2. M1 ला काय म्हणू? छोटा M. M2 काय रे बच्चा? प्लॅनेट MP. दोन मासेस ना, एक मास M एक मास MP. जी M1 M2 अपॉन R स्क्वेअर. तर बच्चा R इज दॅट डिस्टन्स. दोघांमध्ये डिस्टन्स काय घेणार मी? R स्क्वेअर. हे बघ ना, प्लॅनेटचा सेंटर ऑफ मास हा पॉइंट, त्या बॉडीचा, बॉडीला छोटे असते, लक्ष दे, बॉडी एक पार्टिकल आहे, प्लॅनेट किती मोठं आहे. आर यू अंडरस्टँडिंग? तू या दोघांना स्पियर कन्सिडर नको करू, हे छोटा मास आहे. आर यू गेटिंग? सो दिस डिस्टन्स इज आर. ठीक आहे, जी बाय आर स्क्वेअर. तर बेटा आर इज, बघ ना काय रे, आर डीपी बाय 2 आहे की नाही? रेडियस इज डीपी बाय 2 चा स्क्वेअर विल बी जी एम एम पी अपॉन
डीपीचा स्क्वेअर आणि खाली 2/4, खालचा 4 जाईल वरती. ओके, एफ ग्रॅव्हिटेशनल. सो बाल मित्रांनो, एफ ग्रॅव्हिटेशनल काय होईल रे, खालचा 4 वर गेला 4g छोटा एम एम पी भागिले डीपी स्क्वेअर. ऍग्री? परंतु ते मला काय म्हणतायत, ऍक्सलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी. काय विचारतात ते, ऍक्सलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी. तर बेटा हा जर का फोर्स आहे, आपल्याला माहिती ऍक्सलरेशन बेटा एफ इज एम आहे ना, बेटा एफ इज एम आहे ना, विच इम्प्लाइज ऍक्सलरेशन विल बी फोर्स पर युनिट मास, है की नाही? म्हणजे मला फोर्स पर युनिट मास काढावं लागेल ऑफ दिस पार्टिकल. तर हा एम याच्या खाली घे ना, एफ ग्रॅव्हिटेशन पर युनिट मास विल बी युअर ऍक्सलरेशन. मग काय उरलं रे बच्चा, ते 4g एम पी भागिले डीपी स्क्वेअर. पहा बरं हे कुठे आहे, 4g एम पी भागिले डीपी स्क्वेअर. येस, वी आर गेटिंग इन द फर्स्ट ऑप्शन ओनली. बेटा नेक्स्ट क्वेश्चन इज टू आयडेंटिकल स्पियर्स. आयडेंटिकल चा अर्थ शेप, साईज, डायमेन्शन सगळं सेम. म्हणजे आयडेंटिकलने अर्थ काय घेणार मी, दोघांचे मासेस सेम आहे. आर प्लेस्ड इन कॉन्टॅक्ट विथ इच अदर. दोघांना एकमेकाच्या कॉन्टॅक्ट मध्ये ठेवलं बाळा. बघ, हा एक स्पियर आणि हा एक स्पियर. येस ऑर नो? याचं पण मास एम, याचं पण मास एम. ग्रॅव्हिटेशनल फोर्स कसा लागतो बाळा, सेंटर टू सेंटर. बरं का, फोर्स ऑफ द ग्रॅव्हिटेशन इज प्रोपोर्शनल टू. समजा ही रेडियस आर, ही रेडियस आर. ओके, 90% मुलं याच्यामध्ये चूक करतात. काय करतात माहिती का, एफ इज इक्वल टू जी m1 m2 म्हणजे एम एम भागिले आर स्क्वेअर. दोघांमधलं डिस्टन्स काय लिहिणार, 2r ब्रॅकेटचा स्क्वेअर, gm स्क्वेअर भागिले 2×4 4r स्क्वेअर. एफ इज इनव्हर्सली प्रोपोर्शनल टू आर स्क्वेअर, नाही का? ग्रॅव्हिटेशनल फोर्स प्रोपोर्शनल टू 1/r स्क्वेअर. आणि इथं 1/r स्क्वेअर त्यांनी दिलेलाच असतो. चला हा ऑप्शन करतो मी. ओके, एक आर स्क्वेअर, एक 1/r स्क्वेअर, हे असं ऑप्शन दिलेले असतात त्यांनी. आणि लगेच तुम्ही याला टॅच चेक. आर यू अंडरस्टँडिंग? दिस इज रॉंग बेटा, दिस इज रॉंग. फाय डू अंडरस्टँड. हा जो स्पियर आहे आणि हा जो स्पियर आहे दोन्ही आयडेंटिकल आहे. बच्चा समजा याची डेन्सिटी रो आणि याची पण डेन्सिटी रो आयडेंटिकल आहे ना, दोघांची डेन्सिटी रो. बेटा व्हॉट इज फॉर्म्युला फॉर डेन्सिटी? डेन्सिटी इज मास अपॉन व्हॉल्यूम. अरे यस और नो बच्चा, मास अपॉन व्हॉल्यूम. सो बेटा यू हैव टू कंसिडर मास टू बी zero. What is volume? अरे V is volume ना बेटा, volume of the sphere 4/3 pi r cube into rho. You have to put formula of mass like this only. कशामध्ये, तर F is equal to G m1 m2 by r square. हा जो आपला स्टँडर्ड फॉर्म्युला आहे ना F ग्रॅव्हिटेशन. सो बच्चा F ग्रॅव्हिटेशन विल बी, हे बघ G. ओके, दोन्ही आयडेंटिकल मासेस आहेत. सो m स्क्वेअर अपॉन दोघांमधलं डिस्टन्स 2r. येस सर, ब्रॅकेट स्क्वेअर. आता पुढे ह्या m ला हे टाकायचंय तुला. यू हॅव टू अप्लाय द फॉर्म्युला ऑफ डेन्सिटी अँड यू हॅव टू पुट मास लाईक दिस. सो बच्चा मासचा स्क्वेअर म्हणजे काय, 4/3 पाय r क्यूब रो, ह्या ब्रॅकेटचा स्क्वेअर. खाली काय रे बाळा, 2r 2/4 r चा r स्क्वेअर. चला याला सिम्प्लिफाय करा. सो g इंटू 4 चा स्क्वेअर 16, खाली 3/9 पायचा पाय स्क्वेअर, r क्यूबचा स्क्वेअर, r ची पॉवर 3 दुने 6, रो चा स्क्वेअर, सगळं डिवाइडेड बाय 4r स्क्वेअर. बघा लक्ष दे, फोर्स आणि डिस्टन्स, आय एम इंटरेस्टेड इन दिस ओनली. ओके, सो एफ ग्रॅव्हिटेशन बघ, दिस इम्प्लाइज एफ ग्रॅव्हिटेशन इज प्रोपोर्शनल टू, याला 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 सगळ्यांना काढून फक्त r ची पॉवर 6 भागिले r ची पॉवर 2 एवढंच कन्सिडर कर, कारण मला बाकी कशाशीही घेणं देणं नाहीये. मग विच इम्प्लाइज एफ ग्रॅव्हिटेशन विल बी प्रोपोर्शनल टू r ची पॉवर 6 तून 2 गेला 4, and this is the answer. This was very important. Yes, screenshot. So Bala, this is the question which was asked in AIPMT 1995.
What is the question? Two particles of equal mass go around circle of radius r under action of their mutual gravitational force of attraction. दोन पार्टिकल्स आहेत की ज्यांचं मास इक्वल आहे बेटा. दे गो अराउंड अ सर्कल. दे गो अराउंड सर्कल. सो बच्चा हे दोन्ही मासेस एका सर्कल मध्ये मूव्ह होत आहेत. ऍग्री? म्हणजे एक मास इथं यम म्हणू आपण, एक मास इथं पकडू, एका सर्कल मध्ये ते मूव्ह होत आहेत बरं का, की ज्याची रेडियस आर आहे. सो बच्चा इफ आय कनेक्ट दिस टू रेडियस आर म्हणजे दोघांमधलं डिस्टन्स 2r, दोघांमधलं डिस्टन्स 2r, देअर म्युच्युअल ग्रॅव्हिटेशनल फोर्स ऑफ अट्रॅक्शन, राईट. तर स्पीड ऑफ द प्रत्येक पार्टिकल किती, प्रत्येक पार्टिकलचा स्पीड. समजा अँटी क्लॉकवाईज मोशन चालू आहे सर्क्युलर, तर प्रत्येक पार्टिकलचा लाईक यांचा स्पीड किती. ठीक आहे, दिस इज समथिंग वे आर इंटरेस्टेड. तर बेटा लॉजिक काय, पार्टिकल्स गोल गोल फिरतायत, सर्क्युलर मोशन करतायत, तर गोल गोल फिरण्यासाठी सर्क्युलर मोशन कशाने दिली जाणार, ग्रॅव्हिटेशनल फोर्स ऑफ अट्रॅक्शन बिटवीन टू पार्टिकल्स. दिस वॉज द लॉजिक हिअर. काय की ग्रॅव्हिटेशनल फोर्स इज इक्वल टू सेंट्रिपेटल फोर्स. गेटिंग? सर व्हॉट अबाउट ग्रॅव्हिटेशनल फोर्स? इट इज जी m1 m2 म्हणजेच m इंटू m अपॉन r स्क्वेअर. दोघांमधलं डिस्टन्स किती आहे, 2r. नुसता r नाही लिहायचा, दोन मासेस मधलं डिस्टन्स असतं बेटा, विच इज 2r. सो 2r स्क्वेअर विच इज सेंट्रिपेटल. सेंट्रिपेटल फोर्स काय रे बेटा, फॉर each particle mv square by r. Centripetal force, centripetal which is directed towards center of the circle. Are you understanding na beta? So m into v square upon r is the radius of the circle. R is the radius of the circle. ठीक आहे, चला सोडवा. हे बघ हा m ह्या m सोबत गेला, v पाहिजे ना, g m दोनाचा स्क्वेअर 4, r चा r स्क्वेअर, उरलं काय रे बेटा, v स्क्वेअर अपॉन r. हा r इथे घ्या, g m r भागिले 4r स्क्वेअर इज v स्क्वेअर. मला पाहिजे v. सो बच्चा दिस इम्प्लाइज v इज इक्वल टू काय होईल, v हे सगळं रूट, चल रूट टाकून दे ना, अंडर रूट g छोटा m r भागिले 4r स्क्वेअर. आता ह्या r ला r स्क्वेअर मधला एक जण गेला, डिनॉमिनेटरला बघ बरं का बेटा 4 आहे रूट मध्ये, त्याला मी 1/2 घेतो, आणि मग रूट मध्ये काय उरलं बेटा, अंडर रूट gm अपॉन r. आहे की नाही सिंपल, 1/2 अंडर रूट gm अपॉन r. घ्या स्क्रीनशॉट. व्हेरी इंटरेस्टिंग क्वेश्चन बेटा. AIPMT 1989 आणि 1994. 1989 जेव्हा माझा जन्म झाला होता तेव्हा हा क्वेश्चन आला होता, आणि तोच रिपीट झाला होता 1994 साली जेव्हा मी पहिलीला गेलो होतो. So बच्चा questions get repeated if gravitational force between two objects were proportional to 1/r. असतो कशाला 1/r स्क्वेअर ला, इनवर्स स्क्वेअर लॉ, परंतु त्यांनी 1/r दिलंय. ते म्हणतात असं अज्युम करा की बाबा f ग्रॅव्हिटेशन is proportional to 1/r. बच्चा this is given, please focus on this. This is given and not 1/r square, where r is the separation between two objects. Clear है बेटा? चलो. Then particle in circular orbit. Circular orbit पुन्हा गोल म्हणतात ते. Under such a force will have its orbital speed v proportional to. पुन्हा एकदा जे दोन ऑब्जेक्ट्स आहेत, पुन्हा एकदा बेटा जे दोन ऑब्जेक्ट्स आहेत बर का, दोघांचंही मास बर का, जरी त्यांनी दिलं नसेल तरी आय हॅव टू कन्सिडर टू बी सेम. ठीक आहे ना, अदरवाइज क्वेश्चन हलणार नाही, कारण की इथं विषय आरचा आहे, मासचा नाहीच आहे, राईट. अच्छा, तर बेटा लक्ष दे, काय म्हणतात मला ते, ग्रॅव्हिटेशनल फोर्स बिटवीन टू ऑब्जेक्ट्स वर प्रोपोर्शनल टू 1/r. बरं का, म्हणजे मगाशी सेपरेशन 2r होतं, आता ते r आहे, आता ते r आहे, म्हणजे हे डिस्टन्स r/2 आणि हे डिस्टन्स r/2. r/2 अधिक r/2 r होईल. अरे आर यू अंडरस्टँडिंग, दिस होल सेपरेशन इज r ना बेटा, दिस होल सेपरेशन इज r, म्हणजे हा सर्कलचा डायमीटर r त्यांनी दिला होता. ठीक आहे ना, तर ऑर्बिटल स्पीड काढा. वन्स अगेन बच्चा अप्लाय द कन्सेप्ट, ग्रॅव्हिटेशनल फोर्स इज सेंट्रिपेटल फोर्स. ठीक आहे ना, चला ग्रॅव्हिटेशनल फोर्सचा फॉर्म्युला लावा, जी m अरे सो नो अपॉन डिस्टन्सचा स्क्वेअर. आता लक्ष दे,
डिस्टन्सचा स्क्वेअर नाही घ्यायचा, आर घ्यायचा आता, कारण दे आर सेपरेटेड बाय आर विच इज गिवन. ठीक आहे ना. ओके बेटा सेंट्रीमीटरचा फॉर्म्युला लाव, एम व्ही स्क्वेअर बाय आर. आर गेटिंग. सो ह्या आर ला हा आर कॅन्सल झाला. अच्छा आय एम व्हेरी सॉरी, आर बाय 2 ना बेटा, एम व्ही स्क्वेअर बाय आर बाय 2. रेडियस आर बाय 2 आहे, रेडियस आर बाय 2 आहे, तरी पण ह्या आरला हा आर कॅन्सल झाला. बच्चा हा जो हा एक एम ह्या एक एम ला गेला. सो कॅन आय राईट, दोन इथे येईल. सो व्ही विल बी 2g काय रूट ऑफ 2gm. म्हणजे स्पीड आर वर डिपेंडन्स नाहीये, स्पीड आर वरती डिपेंडन्स नाहीये, म्हणजे आर ची पॉवर 0. अरे काल का नाही राव, एनिथिंग रेस टू 0 इज 1. इट इज नॉट डिपेंडंट ऑन आर, इट इज नॉट डिपेंडंट ऑन आर. कसं फसवलं होतं त्यांनी, काल का नाही काल.